अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। जामनेर बसस्थानक या ठिकाणी अज्ञात चोरट्यांनी 2 इसमांची 70,000 रुपयांची रोकड लंपास केल्याची घटना काल घडली आहे। धामणगाव बडे येथील फारूक हारून कच्ची हे जळगाव येथे जात असताना बसमध्ये चढते वेळी त्यांची 60,000ची रोकड, तर गुंजारी नारायण बर्गे हे औरंगाबाद गाडीत चढत असताना त्यांची 10,000 रुपयांची रोकड, अशी 69,000ची रोकड लंपास करणाऱ्या या अज्ञात चोरट्यांविरोधात जामनेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे। धामणगाव वळेवरून मी 1:30 निघालो, इथं 3:15 आलो। 4:15 मी जामनेर जळगाव गाडी चढत असताना माझी बॅग अशी कापल्या गेली आणि याच्यातून पैसे काढल्याकडे अशी बॅग खाली लागताच मला असं आढळलं की माझे पैसे नाही, त्यामुळे मी असं आरडाओरडा केला। तिथं काही पब्लिकनं मला साथ नाही दिला, उलट इथं आणून सोडलं पब्लिकनं साथ देऊन मला ते पोलीस स्टेशनमध्ये चाला। 60,000 रुपये गेले माझे, 100च्या 2 गड्ड्या, 50ची 1 गड्डी आणि मिक्स होते 35,000ची 1 गड्डी, 2,500च्या आणि 200च्या नोटा होता। हॅलो, मुंजाजी नारायण बर्गे, जामनेर बसस्टँडला मी गेलो, यावल औरंगाबाद गाडीमध्ये बसत असतेवेळेस 9,800 रुपये माझे चोरीला गेले। एस टीत चढते वेळेस खिशामधून पैसे चोरले। आणखी तक्रार देण्यासाठी जामनेर पोलीस स्टेशनला आलो। पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र न्यूज। नमस्कार।